अंतर्गत बीएमसी यूट्यूब चैनल मध्ये मी सौ ज्योति जयदीप किसवे कुलाबा महानगरपालिका माध्यमिक शाळा आपले सर्व विद्यार्थी शिक्षक अधिकारी यांचे सहर्ष स्वागत करते। विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी शाळा बंद होत्या, परंतु त्यांच्यात शाळा बंद असल्या तरी काही महत्त्वाच्या ज्या संकल्पना आहे याची आपण उजळणी आज बघणार आहोत। आज आपण आठवीतील ध्वनी या पाठाची उजळणी बघणार आहोत। एक छोटासा प्रयोग मी दाखवते आणि त्या प्रयोगाने आपण सुरुवात करूया। सर्वांनी डोळे मिटायचे आणि एक ओंकारचा जप करायचा आहे। मी म्हणते जसं ओ जेव्हा जप करतो तेव्हा आपण आपल्या गळ्याला जेव्हा हात लावतो तर या आपल्याला घशाला आपल्याला इथे कंपन जाणवतात। काय जाणवताय? कंपन जाणवतात। ओंकारचा जेव्हा ध्वनी आपण काढतो तर गळ्याला आपण जेव्हा बोलतो, तुम्ही आता पण बघा, आपण जेव्हा बोलतो तर गळ्यावर हात ठेवून बघा, आपल्याला इथे काहीतरी हालचाल जाणवते। बरोबर आहे? अजून एक छोटासा आपण प्रयोग बघूया। या प्रयोगासाठी मी हा एक ग्लास घेतलेला आहे। या ग्लास मध्ये एक मोबाईल ठेवलेला आहे। हा प्रयोग तुम्ही घरी पण करू शकता बघा। आणि त्याच्यावर थर्माकोलचे मी बॉल ठेवलेले आहेत। बघा, मोबाईल जेव्हा चालू होतो तेव्हा हे थर्माकोलचे जे बॉल आहेत ते काय होत आहेत? पडत आहेत। पुन्हा एकदा बघा, हे बघा, हे थर्माकोलचे बॉल जे आहे ते कंपनामुळे काय होत आहे? हलत आहे आणि खाली पडत आहे। दिसतंय? अजून एक बघा, आपण ह्या दोन वस्तू एकमेकांवर जेव्हा आदळल्या तर आपल्याला ध्वनी निर्माण झाला आणि हा ध्वनी जो आहे हा आघाताने निर्माण झालेला आहे। आपण देवघरात जी घंटी वापरतो बघा, एक विशिष्ट असा नाद येतो त्याचा। या नादाने सुद्धा काय होतोय? ध्वनी निर्माण होतो। आपण जेव्हा अशी टाळी वाजवते, टाळी जेव्हा वाजवतो तेव्हा दोन तळवे आपल्याला एकमेकांवर घासले जातात आणि आवाज तयार होतो, ध्वनी तयार होतो। आणि बघा, ध्वनी जे आहे एक प्रकारचं ऊर्जेचं रूप आहे। बघा, जेव्हा बॉम्बस्फोट होतो तेव्हा खिडक्यांची तावदाने फुटतात, नंतर कित्येक व्यक्ती जे आहेत ती बहिरी होतात आणि फटाक्यांचा जेव्हा जोरात आवाज होतो तेव्हा आपल्या कांठळ्या बसतात आणि कानाचे पडदे सुद्धा फाटतात। आणि या ध्वनीमध्ये प्रचंड प्रकारची ऊर्जा आहे। सर्वप्रथम एक लक्षात घ्या, ध्वनीची निर्मिती कंपनाने होते। पहिली गोष्ट लक्षात घ्या, ध्वनीची जी निर्मिती आहे कंपन, आपण घशाला हात लावला आणि हालचाल जेव्हा होते, कंपन होते, तेव्हा ध्वनीची निर्मिती होते। स्लाइड शेअर कर। ध्वनीची आपण उजळणी बघणार आहोत। पुढे काही ध्वनीची निर्मिती, पुढे काही घटना दिलेल्या आहेत। बघा, आपण आता त्याचं प्रात्यक्षिक बघितलं। दोन्ही हाताने आपण टाळी वाजवली, एखादा तबला वीणा वाजवलं, फटाका फोडला। आणि आपण साधं आपण उदाहरण बघू शकतो की मोबाईल आपल्या हातात घ्यायचा आहे, प्रत्येकाच्या हातात। आणि मोबाईल जेव्हा आपण हातात घेतो आणि मोबाईल वाजत असताना आपला हात मोबाईलवर ठेवायचा आहे, त्यामुळे आपल्याला काय जाणवणं की तिथे कंपन झालेली जाणवतात। नंतर आपण जेव्हा शाळा आपली भरते तेव्हा घंटा वाजते बर का, आणि घंटा जेव्हा वाजते तेव्हा घंटेने काय तयार होतो? नाद तयार होतो। ही सर्व जी उदाहरणं आहेत आपल्या दैनंदिन व्यवहारातली आहेत। आणि ही सगळी कशी असतात? ही उदाहरणं जी आहेत ध्वनीची निर्मिती आहे। जेव्हा आपण लोकल मध्ये जातो, लोकलचा धाड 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 आवाज येतो, तो ध्वनी आपल्याला कर्कश्य वाटतो।
कधी कधी मोठमोठ्याने आपण ओरडतो तो ध्वनी सुद्धा आपल्याला कर्कश्य वाटतो. तेच एखादी शाळेची प्रार्थना असेल तर आपल्या कानाला कसे वाटते, आल्हाददायक वाटते. विविध घटनांमुळे ध्वनी निर्माण झाला आणि ध्वनी निर्माण होण्यासाठी वस्तूचं कंपन होणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, कुठल्याही प्रकारचा ध्वनी, ध्वनी म्हणजे आवाज, ध्वनी निर्माण होण्यासाठी वस्तूचं कंपन होणं आवश्यक आहे. नंतर बघा नियतकालिक गती. ध्वनीच्या मध्ये जी गती आहे ती गती कशी, बघा तंबोरा किंवा तंतुवाद्य किंवा वीणा किंवा पेटी, ही जी आहे ही वाद्य जेव्हा वाजदे वाजवतात तेव्हा सर्वप्रथम काय करावे लागते, तिथे तंतुवाद्याची तार छेडावी लागते आणि ही तार छेडली असता ती तार कंपन पावते. काय पावते, कंपन पावते. बघा वाजवलं जेव्हा जात आकृतीमध्ये ती स्त्री वीणा वाजवते आणि वीणा वाजवताना ती काय अशा तारा लावलेल्या आहेत, तीन तारा असतात आणि याच्यामध्ये काय असतं, ती एक तार छेडली की बाकीच्या तारा कंपित होतात. कंपन पावताना दोन्ही तारेची टोके स्थिर असतात आणि कंप पावताना तार मध्यस्थितीतून एका बाजूला जाऊन पुन्हा मध्यस्थितीत असते. मधली तार ते छेडतात आणि मधली तार जेव्हा छेडते तेव्हा मधली तार ही पुन्हा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊन पुन्हा मध्यस्थितीत जातोय आणि अशी जी गती आहे तारेची गती पुन्हा पुन्हा ठराविक काळाने होते. या गतीला नियतकालिक गती असे म्हटलं जात आणि या नियतकालिक गतीमुळं ही जी वेगवेगळ्या प्रकारची संगीतवाद्य आहे या संगीतवाद्यामधून आपल्याला सुमधूर अशा ध्वनीची निर्मिती होते आणि वेगवेगळे राग यामधनं आळवले जातात. पुढचा जो आहे दोलन गती, जो आपण मागे पुढे होणारा झोपाळा पाहिला असेल, बरोबर आहे, हा मागे पुढे असणारा झोपाळा म्हणजे सुद्धा एक दोलक आहे. हा झोपाळा काय होतो बघा, एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जातो आणि एक त्याचं एक दोलन पूर्ण होतं. तसेच घड्याळाचा लंबक बघा, घड्याळाचा लंबक पण बघा एका ठिकाणावरनं दुसऱ्या ठिकाणी जातो आणि पुन्हा मागे पुढे ही जी गती आहे या गतीला दोलन गती असे म्हटलं जातं. नंतर बघा रबर बँड ताणून तो सोडून दिला की त्यात कंपने निर्माण होते. रबर ताणला आणि पुन्हा सोडला ते मूळ स्थितीपासून रबर ताणण्यापर्यंत जो जास्तीत जास्त अंतर असत त्याला आयाम असे म्हणतात. आपण हे प्रयोगाच्या सहाय्याने बघूया. पीपीटी स्टॉप. बघा ही जी आकृती आहे झोपाळा कसा आहे, याला दोलनीय गती म्हणतात. या दोलनीय गतीमध्ये हा दोलक आहे, हा दोलक बघा मी या पोझिशन वरून पुन्हा तिकडे सोडला, हा दोलक या स्थितीपासून पुन्हा या स्थितीपर्यंत जाऊन पुन्हा रिटर्न येतो, पूर्व स्थितीला येतो, अशा प्रकारच्या गतीला दोलन गती असे म्हटले जाते. झोपाळ्यावर जेव्हा एखाद्या व्यक्ती तुम्हाला झोका देतो तेव्हा तो झोका असा मागे न्यावा लागतो, जेवढा मागे न्याल तेवढं पुढं ते दोलन सर्वात जास्त होतं. बघा की दोलन गतीचं उदाहरण आहे. एकदा दोलन दिलं की हा दोलक कसा हलतो, या प्रकारच्या गतीला दोलक गती असे म्हटलं जात. बघा लक्षात आलं असेल तुम्हाला दोलनीय गती म्हणजे काय, हे उदाहरण तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. आता पुन्हा एक हे बघा, आपण हा रबर आहे माझ्या हातात, हा रबर शिथिल आहे, हात ताणला, हा रबर मी ताणला की याच्यावर काय होतो, ए बिंदू असा स्थिर असताना आणि पुन्हा ताणला, ए बिंदू स्थिर अवस्था म्हणजे ए बिंदू, ताणला म्हणजे बी बिंदू, यांच्यातील जे अंतर आहे त्याला आयाम असं म्हटलं जात. बघा आपण याच्यावर लावून बघू हा, आणि इथे पण आपण याच्या सहाय्याने कंपन करू शकतो, याला काय म्हटलं जात, आयाम असं म्हटलं जातो.
लक्षात आलं तुम्हाला नियंत्रकाली गती म्हणजे काय, दोलनीय गती म्हणजे काय, या गोष्टी तुमच्या लक्षात आलं असतील. बघा बघा इथे पण मी असं जर हे केलं तर याच्यातनं कंपन निर्माण होऊन ते काय होतं, हे मध्यस्थितीला पुन्हा येत आहे. पीपीटी आणि हा जो अर्धा मीटर लांबीचा आपण काय करायचा आहे, दोलक घ्यायचा आहे आणि छोटासा लाकडी किंवा लोखंडाचा गोळा बांधायचा आहे. मी आता दाखवलंय ना, आणि याला लंब दोलक असे म्हटलं जात. या लंब दोलकामध्ये गोळा जो आहे तो सर्वात प्रथम मध्यभागी असतो, ए अंतरावर. मध्यभागापासून पुन्हा तो बी अंतरावर जातो, बी पासून पुन्हा ए कडे येतो आणि ए पासून सी पर्यंत जातो. तर या आकृतीमध्ये ए बी आणि ए सी हा दोलकाचा आयाम आहे. लक्षात येते का तुम्हाला? बघा आपण काय छोटीशी कृती करायची, ही कृती तुम्ही घरच्या घरी सुद्धा करू शकता. काय करायचं आहे, एक दोरा घ्यायचा आहे, त्या दोऱ्याला एक लोखंडी गोळा किंवा लाकडी गोळा बांधायचा आहे आणि तो कुठंतरी टांगायचा आहे, आणि तो टांगल्यावर जर टांगलेली स्थिर स्थिती म्हणजे ए, आणि तेव्हा आपण ज्याला आपण त्याला दोलन देतो तेव्हा तो पहिल्यांदा ए पासून बी, बी पासून पुन्हा ए, पुन्हा ए पासून सी, सी पासून पुन्हा ए आणि ए पासून बी अशा प्रकारे जातो. म्हणून इथे ए बी आणि ए सी हा जो आहे दोलनाचा आयाम आहे. आलं लक्षात? दोलनाचा आयाम म्हणजे काय, या सर्व ज्या कन्सेप्ट आहे अतिशय बेसिक कन्सेप्ट आहे आणि याच आधारित आपल्याला इयत्ता 9वी आणि 10वीचं आपल्याला ध्वनी हे प्रकरण आपल्याला अभ्यासायचं आहे. या जर मूळ संकल्पना तुमच्या व्यवस्थित असेल, पाया जर मजबूत असेल, तर पुढची इमारत नक्कीच चांगली बांधली जाईल. आणि म्हणून आतापर्यंत मी पहिल्यांदा सांगितलं की ध्वनीची निर्मिती कंपनाने होते ही सर्वप्रथम, नंतर दुसरं सांगितलं नियतकालिक गती. नियतकालिक गतीमध्ये जेव्हा आपण वाद्य लावतो तेव्हा वीणा वगैरे ह्या ज्या गोष्टी लावतो त्याच्यामध्ये त्या काय केलं जातं, तारेचं कंपन होतं, आणि कंपन झाल्यामुळे काय होतं, ती तार मध्यस्थितीतून दूर जाते, दूर पुन्हा येते. नंतर झोपाळ्याची जी गती आहे दोलनीय गती, आणि आत्ता जो दाखवलेला आहे याला दोलकाला लंबक असं म्हटलं जातं. आणि रबराचा आयाम बघितला, लंबकाचा पण आयाम आपण बघितला आहे. या संकल्पना तुम्हाला समजल्या असतील अशी मी अपेक्षा करते. दोलनाचा दोलनकाल आणि वारंवारता. आता बघा हा जो दोलक आहे एका ठिकाणावरनं पूर दुसऱ्या ठिकाणी जाऊन पुन्हा मूळ स्थितीकडे येण्यासाठी जो दोलकाला कालावधी लागला जातो त्याला दोलनकाल असं म्हटलं जातं. पुन्हा लक्षात घ्या, एका स्थितीपासून जी मूळ स्थिती आहे त्याच्यापासून दुसऱ्या स्थितीपर्यंत आणि पुन्हा मूळ स्थितीत येण्यासाठी जो वेळ लागतो, एक म्हणजे एक दोलन पूर्ण करण्यासाठी जे अंतर कापावं लागतं त्याला एक दोलन असं म्हटलं जातं. मागील कृतीमध्ये आपण बी यात आणलेल्या स्थितीपासून ए, ए पासून सी, ए पुन्हा ए बी अशा प्रमाणे बी ए सी ए बी असं अंतर कापण्यासाठी लागणारा जो वेळ आहे त्याला आपण दोलन काल, त्याला टी असं संबोधलं जातं. आणि दोलकाने एका सेकंदात पूर्ण केलेल्या दोलन संख्येला दोलकाची वारंवारता असे म्हणतात. पुन्हा एक लक्षात घ्या की दोलक हे आपल्या ए बी पासून ए, ए पासून सी, सी पासून पुन्हा ए आणि पुन्हा बी असा जो अंतर एका सेकंदात किती वेळा कापतो, एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा, या संख्येला त्या दोलकाची वारंवारता असे म्हणतात. आणि बघा मूळ स्थितीत पुन्हा जेव्हा दोलक जातो त्याला एक दोलन अंतर असे म्हटलं जातं. आणि ही वारंवारता जी आहे ते एक छेद दोलकाचा दोलनकाल या सूत्राने वापरतात. एका सेकंदात किती दोलन झाली याला वारंवारता म्हणतात, आणि वारंवारता ही हर्ट्स एच झेड
या एककात व्यक्त करतात. आणि एक हर्ट्स म्हणजे एका सेकंदात किती दोलन झाली, 100 हर्ट्स म्हणजे एका सेकंदात 100 दोलन होय. ध्वनीची निर्मिती. ध्वनीच्या निर्मितीमध्ये बघा, इथं जे दाखवलं आहे हा नाद काट आहे, याला स्वरित्र असं सुद्धा म्हटलं जातं. या हा जो आहे हा लोखंडाचा किंवा अल्युमिनियमचा असतो, मध्ये आधार असतो आणि हॉर्स शू शेप याचा आधार असतो. आणि जेव्हा याला आपण एखाद्यावर मारलं तर यातनं काय होतं, ध्वनीच्या कंपनाने निर्मिती होते, याला ट्युनिंग फोर्स असं म्हटलं जातं. या याच्यामध्ये दोन भुजा आहे, त्या आकृतीमध्ये दाखवलेत बघा, या भुजा आहे आणि मध्ये ना आधार आहे, उभ्या रेषेला अंतर असं समान आहे. याचा अर्थ हवेतील रेणू एकमेकांपासून सरासरी सारख्याच अंतरावर आहे आणि हवेचा सरासरी दाब ए बी सी इथे कसा आहे, सारखाच आहे. इथे बघा सी ए जो आहे वरती आहे, दाखव दीदी, हे ए जो आहे वरती ए बी आणि खाली जो मध्यभागी आहे सी ए, इथं तीनही ठिकाणी हवेचा दाब कसा आहे, सारखा आहे. जर आपण त्याच्यावर आघात केला तर त्याच्यावर कंपन तयार होतात, ध्वनी लहरी तयार होतात. आता हे बघा, सुरुवातीला नाद काटा रबरी तुकड्यावर आपडला तर त्याच्या भुजा कंप पावतात आणि नियतकालिक गती, आपण बघितलं सतारीच्या तारांची जी गती आहे मागे पुढे हालचाल होते. नंतर हालचाली पुन्हा टप्प्या टप्प्याने बघूया. नाद काट्याची भुजा एकमेकांपासून दूर गेल्यास काय होतं, बाहेरची हवा दाबली जाते आणि त्याच्यामध्ये बघा ए आकडा जो दाखवलाय, ही दाबलेली हवा, पुन्हा ही विरल झालेली हवा. आकृतीत हवेचा भाग ए या ठिकाणी उच्च दाबाची स्थिती निर्माण करते आणि उच्च दाब आणि उच्च घनतेला संपीडन म्हणतात. आणि हे आपण मी आता प्रयोगाच्या सहाय्याने तुम्हाला दाखवणार असे. कंपनाच्या पुढील स्थितीत नाद काटाच्या भुजा एकमेकांजवळ आल्या तर तिथला दाब कमी होतो आणि त्याला विरलन असे म्हटलं जात. बघा याच्यामध्ये नाद काट्याच्या जेव्हा भुजा काय होतात, एकमेकांपासून दूर जातात, तेव्हा बाहेरची हवा काय होते, दाबली जाते. आणि जेव्हा बाहेरची हवा दाबली जाते तिथं संपीडन तयार होतं आणि नाद काट्याच्या भुजा एकमेकांच्या जवळ जेव्हा येतात तेव्हा बाहेरची हवा विरल होते, तिथला हवेचा दाब कमी होतो. कमी दाब कमी घनता विरलन, जास्त दाब उच्च दाब उच्च घनता संपीडन. हे आपण एका प्रयोगाच्या सहाय्याने समजावून घेऊया. ही जी आहे स्प्रिंग, तुमच्याकडे पण असेल बघा, याच्यामध्ये नाद काट्याने जेव्हा आपल्याला नाद काट्याच्या दोन भुजा एकमेकांपासून जेव्हा दूर जातात बरोबर आहे, तर तिथं काय होतं, बाहेरची हवा दाबली जाते. आणि ही जेव्हा हवा दाबली जाते तर इथं उच्च दाब आणि उच्च घनता तयार होतं, याला संपीडन म्हणतात. संपीडनामध्ये काय होतं, हे जे आहे दूर दूर जे आहे ते विरलन आहे आणि हे काय आहे जवळजवळ आहे ते संपीडन आहे. आले लक्षात बघा, नाद काटा जेव्हा आपण नाद काटाची दोन्ही टोके एकमेकांपासून दूर जातात तेव्हा बाहेरची हवा दाबली जाते आणि इथं उच्च घनत्व आणि उच्च दाब याच्यामुळे हे संपीडन तयार होतं. आणि जेव्हा नाद काटेचे दोन टोक जवळजवळ येतात तेव्हा ही बाहेरची हवा इथला दाब आणि घनत्व कसं होतं, कमी कमी होतं, याला विरलन असे म्हणतात. समजलं आपल्याला? मला वाटतं हे प्रयोगाच्या सहाय्याने विरलन म्हणजे काय आणि संपीडन म्हणजे काय या संकल्पनांचा तुम्हाला नक्कीच चांगलं समजलं असेल. बघा ही आकृती कशी तयार होते हे पण बघा. नंतर मी मगाशी तुम्हाला दोलक बघितलं, सांगितलं होतं दोलक कसा तयार करायचा बाय का,
असा एक दोरा घ्यायचा, त्याच्यामध्ये काय करायचं आहे, हा लोखंडी गोळा प्लास्टिकच्या पिशवीत हे करून याला दोरा गुंडाळायचा आहे. आता हा झाला आपला लंबक तयार झाला. काय तयार झाला? लंबक. या लंबकामध्ये बघा, ही आपण ही स्थिती ए बी सी, ए बी सी असं जेव्हा एका ठिकाणावर न पुन्हा जेव्हा दुसऱ्या ठिकाणी तो जाऊन पूर्ण येतो त्याला एक दोलन असं म्हणतात. मी आता इथून जर लंबक सोडला तर इथून गेला बघा, मूळ स्थितीपर्यंत गेला आणि पुन्हा इथे आला तर याला काय म्हटलं जातं, एक दोलन. आणि एका शेतगंधामध्ये किती दोलन तयार होतात त्याला काय म्हटलं जातं, दोलनाची वारंवारता असं म्हटलं जातं. बघा हा दोलक तुम्ही करून बघायचा आहे. मी जे छोटे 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 प्रयोग तुम्हाला दाखवलेले आहेत ते प्रयोग जे आहेत ते तुम्ही घरी करून बघायचे आहे. या प्रयोग जेव्हा तुम्ही प्रयोग कराल तेव्हा विज्ञान खरं जे आहे ते प्रयोगात नाही, आणि विज्ञानाच्या ज्या संकल्पना आहेत त्या तुम्ही प्रयोगांतूनच समजावून घेऊ जा. तुम्हाला प्रश्न पडले पाहिजे हे का कसं याची उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही सुद्धा वैज्ञानिक होऊ शकता. नेक्स्ट हे आता आपण झालंय. नंतर बघा ध्वनीचं प्रसारण. ही एक काचेची हंडी आहे आणि आपली डोअरबेल असते ना, डोअरबेल हे डोअरबेलचंच उदाहरण आहे. या डोअरबेल मध्ये काय दाखवले बघा, एक काचेची हंडी आहे, त्याच्यामध्ये विद्युत घंटी लावलेली आहे, एक निर्वात पंप आहे. मागील इयत्तेमध्ये आपण हवा पाणी आणि स्थायू यांच्यातून ध्वनीचा प्रवास होतो हे आपण बघितलेलं आहे. बरोबर आहे की नाही? हवा पाणी आणि स्थायू याच्यातून ध्वनीचा प्रवास होतो. आणि ध्वनी जो आहे आपल्याला ध्वनी स्त्रोत आणि आपला कान यामध्ये नसेल, एखादं माध्यम नसेल तर काय होईल बघा, तर ध्वनीच्या प्रसारणासाठी हवेसारख्या माध्यमाची आवश्यकता आहे. आणि हे प्रयोगाने सिद्ध करते. यामध्ये बघा, एक काचेची हंडी आहे, याला बेल जार असं म्हटलं जातं, सपाट पृष्ठभागावर ठेवलेली आहे. नळी मार्फत ही हंडी एका निर्वात पंप, निर्वात म्हणजे काय, जिथं काहीच नसतं, हवा नसते, याला निर्वात पोकळी असे म्हटलं जातं. अंतरिक्षामध्ये निर्वात असा एक भाग आहे आणि या निर्वात पंपाच्या साह्याने हंडीतील हवा काढून घेतली जातं, म्हणजे हंडीत आता हवा नाही. आकृतीत दाखवल्याप्रमाणे वरचं झाकण जे आहे ते बंद केलेलं आहे. नेक्स्ट. आणि निर्वात पंपातनं हवा काढून घेतलेली आहे. आपण जेव्हा विद्युत बेल दाबू तेव्हा आवाज हंडीच्या बाहेर ऐकू येईल, पण निर्वात पंप सुरू केल्यावर जस जसं हवेतील प्रमाण कमी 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 होत जाईल तस तसं विद्युत घंटीच्या आवाजाची पातळी कमी होत जाईल. आणि निर्वात पंप बराच वेळ चालू ठेवल्यावर हवा खूपच कमी झाली की विद्युत घंटीचा आवाज एकदम क्षीण होईल. या प्रयोगावरनं असं लक्षात येतं की ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते. हंडीतील हवा जर आपण पूर्णपणे काढू शकलो तर आपल्याला विद्युत घंटीचा आवाज येणार नाही. पुन्हा एकदा प्रयोग सांगते बघा, ध्वनीचा हा फार महत्वाचा मुद्दा आहे. ध्वनीचं प्रसारण जे आहे ते हवा पाणी यांच्यातून आणि स्थायू यांच्यातून होत. बरोबर आहे की नाही? ध्वनी, पहिली गोष्ट लक्षात घ्या, ध्वनीचं प्रसारण हवा पाणी आणि स्थायू याच्यातून होत. नंतर ध्वनीच्या प्रसारणासाठी या तीन माध्यमाची आवश्यकता असते. निर्वातातून ध्वनीचं प्रसारण होत नाही. निर्वात म्हणजे काय, की ज्या ठिकाणी हवा कुठलंही माध्यम नसतं त्याला निर्वात असे म्हटलं जातं. लक्षात घ्या, या हंडीतली आपण पहिली काय, या हंडीमध्ये आपण काय केलंय, एक निर्वात पंप जोडलाय की त्याच्यातील हवा काढून घेण्यासाठी सर्वप्रथम जोपर्यंत हंडीमध्ये हवा आहे तोपर्यंत ती बेल वाजणार. आणि जस जशी आपण हवा काढून घेऊ तस तसा बेलचा आवाज हा क्षीण होणार आणि आपल्याला तो ऐकू येणार नाही.
बघा आपण जेव्हा एका काचेच्या लिफ्ट मध्ये असतो, आपण मॉल मध्ये ज्या काचेच्या लिफ्ट असतात आणि त्या काचेच्या लिफ्ट बंद असतात, बघा जर आपण खालच्यांना आवाज दिला तर आपला आवाज जाऊ शकत नाही, कारण ध्वनीच्या प्रसारणासाठी जेवढ्या प्रमाणात माध्यम हवेचा हवं तेवढी हवा तिथे उपलब्ध नसते आणि त्यामुळे संभाषण होऊ शकत नाही. आधी स्लाइड एक एक छोटासा प्रयोग आपण पुन्हा एक करणार आहोत. ध्वनी हा प्रयोग तुम्ही करायचा आहे आणि मला याचे व्हिडिओ काढून पाठवायचे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रयोग तुम्ही करायचा आहे आणि आपण अजून छान छान ध्वनीचे प्रयोग आपण बघणार आहोत. हा प्रयोग खूप सोपा आहे. या प्रयोगासाठी साहित्य काय माहिती का? दोन आपले हे ग्लास आहेत आणि हे दोन ग्लास एका दोऱ्याने आपण जोडलेले आहेत आणि आपण आता काय करणार आहोत, या ग्लासच्या सहाय्याने तुमच्या मित्राला काय सांगायचंय, इथून बोल. आणि बोलल्यावर तो जेव्हा मित्र बोलेल तेव्हा या दोऱ्याच्या माध्यमातून तो आवाज काय जाणार आहे, तुमच्या मित्रापर्यंत जाणार आहे. बरोबर आहे की नाही? तर हा प्रयोग इथं काय आहे, हा जो माध्यम आहे हा दोऱ्याचं माध्यम घेतलं मी, इथं काय घेतले आणि दोरा हा काय आहे, स्थायू. आणि या हा जेव्हा बघा दोरा लूज असेल तेव्हा आवाज स्पष्ट जाणार नाही, पण जर हा दोरा असा ताणलेला असेल तर काय होईल, आवाज स्पष्ट चालेल. मग आता मी एक इथं प्रश्न विचारते की मी इथं लोखंडाची तार वापरू, ध्वनीचं स्थानांतरण होईल का रे? मी इथं लोखंडाची जर तार वापरली हो तर लोखंडाच्या तारेतन सुद्धा ध्वनी जातो. परंतु आता मी तुमच्याशी बोलते, आपण वर्गामध्ये आपण जेव्हा एकमेकांशी संभाषण करतो तेव्हा वर्गामध्ये वातावरण असतं, हवा वातावरण असतं, माध्यम असतं आणि या हवा माध्यमातून ध्वनीचा वेग जो आहे तो 340 मीटर पर सेकंद एवढा आहे. हवेतून ध्वनीचा वेग जो आहे 340 मीटर पर सेकंद. आकाशात जेव्हा वीज कडाडते तेव्हा पहिल्यांदा आपल्याला प्रकाश दिसतो परंतु नंतर ध्वनी येतो. प्रकाशाचा वेग हा ध्वनीच्या वेगापेक्षा जास्त आहे. तसेच लोखंडी तार जी आहे ना, लोखंडी तारेतून ध्वनीचा वेग 5000 मीटर पर सेकंद एवढा आहे. बघा आपण जर लोखंडी तारेतून हे केला तर तिथं कसं आहे, 5000 मीटर पर सेकंद एवढा आहे आणि पाण्यात जो आहे ध्वनीचा वेग 1500 मीटर पर सेकंद आहे. सर्वात जास्त हवे ध्वनीचा वेग हा स्थायू रूपात आहे 5000 मीटर, हा नंतर हवेत आहे 340 आणि पाण्यामध्ये ध्वनीचा वेग आहे 1500 मीटर पर सेकंद. आता अजून बघा, आपण जेव्हा सुनीता विल्यम, कल्पना चावला, राकेश शर्मा हे अंतराळवीर अंतराळात गेले आणि हे अंतराळवीर जेव्हा अंतराळात जातात तेव्हा एकमेकांशी बोलू शकत असतील खरे ते? अंतराळात माध्यम नाहीये त्यामुळं एकमेकांशी ते संभाषण करू शकत नाही. ते कशाद्वारे संभाषण करतात, तर मोबाईल किंवा त्यांच्याकडे विशिष्ट अशी हे साधनं दिलेली असतात की ज्याद्वारे ते काय करतात, एकमेकांशी संभाषण करू शकतात. आणि हे सुद्धा काय आहे, इथे जी माध्यम आहे ती इलेक्ट्रोमॅग्नेटिक लहरी वगैरे अशा प्रकारची माध्यमे असतात. आणि बघा टेलिफोनमध्ये ज्या वायर्स वापरल्या जातात, अंडरग्राउंड वायर्स, आपल्याला जे फोन आहे ते ऑप्टिक फायबर्स वापरल्या जातात. कुठल्या असतात, ऑप्टिक फायबर्स. आणि इथं प्रकाशाच्या अंतर्गत परावर्तन वापरलं जातं आणि ऑप्टिक फायबर्समुळे ध्वनी लहरी प्रचंड वेगाने एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीपर्यंत जातात आणि म्हणून जेव्हा आपण एखाद्याला फोन करतो एका वेळेस तेव्हा दुसरा ऑप्टिक फायबर मार्फत ते काय करतो, ते ध्वनी लहरी प्रसारित होतात वेगाने आणि दुसरा व्यक्ती फोन आपल्याला संभाषण करू शकतो. स्लाइड हे जे आहे नेहमी लक्षात ठेवायचं, चंद्रावर गेलेले हे अंतराळवीर आहे बघा,
आणि या अंतराळवीरांचा व्हिडिओ छान आहे बघा. सुनीता विल्यम्सने अंतराळात कसा स्पेस वॉक केला हे युट्यूबला व्हिडिओ आहे बघा. चंद्रावर गेलेले दोन अंतराळवीर एकमेकांच्या समोर आहे, परंतु एकमेकांची काय बोलले ते त्यांना ऐकू येणार नाही, कारण चंद्रावर हवा नाही. ध्वनी प्रसारणासाठी माध्यम आवश्यक असल्याने ध्वनीचं जे समोरासमोर जरी बसले तरी त्यांचा आवाज एकमेकांना ऐकू येणार नाही, आणि म्हणून अंतराळवी भ्रमणध्वनी सारखे तंत्रज्ञान वापरून एकमेकांशी संवाद करतात. भ्रमणध्वनी आपल्या ज्या मोबाईल आहे या मोबाईलमध्ये विशिष्ट प्रकारच्या लहरी वापरल्या जातात. मी आत्ताच सांगितलं ऑप्टिक फायबर्स वापरले जातात विशिष्ट लहरी, आणि त्याच्यामुळे त्यांच्या प्रसारणासाठी कुठल्याही माध्यमाची आवश्यकता नसते. अशा प्रकारे आपण ध्वनी विषयी पहिलं बघितलं ध्वनी कंपनाने निर्माण होतो, दुसरं बघितलं ध्वनीच्या निर्मितीसाठी नियतकालिक गती बघितली आपण, दोलनीय गती बघितली, दोलन काल बघितलं, आणि ध्वनीचं प्रसारण स्थायू द्रव वायू या माध्यमातून कसं होतं याविषयीची माहिती आपण बघितलेली आहे. अजून एक आपला 12 तारखेला तास होणार आहे, त्या तासाला आणखी पुढची माहिती तुम्हाला सांगितली जाईल. त्यापूर्वी एक व्हिडिओ दाखवते, तो व्हिडिओ बघायचा आहे तुम्ही सर्वांनी, आणि तसे छोटे छोटे साहित्य तयार करण्याचा प्रयत्न करायचा आहे तुम्ही. बघा आणि या सतारीच्या तारांमध्ये पण अशाच प्रकारची रचना असते, अशाच प्रकारची कंपन केली जातात. थँक्यू मॅडम. हा आणि आता मी तुम्हाला छोटा एक प्रयोग सांगणार आहे, आणि या स्वाध्याय म्हणून तुम्ही कृती करायची आहे. एक खोडरबर घ्यायचं आहे, त्याला धागा बांधायचा आहे, आणि आधाराकाला अडून त्या धाग्याची लांबी 30 मीटर आहे. नंतर वेगवेगळ्या मीटरची ही लांबी हे करून याची दोलन आणि दोलन काल यांचा आपण किती होतो हे मोजायचंय. दुसरं नंतर तुमच्या घरातल्या जमिनीवर बसायचं आहे, आणि वेगवेगळे डोळे मिटून वेगवेगळे जे आवाज आहे त्यांचं स्मरण हे करायचे, त्यांची यादी लिहायची आहे. आणि काय करायचंय, एक पट्टी घ्यायची आहे, तर टेबलावर दाखवल्याप्रमाणे ठेवायची आणि बोटाने टिचकी मारायची आहे. कोणत्या प्रकारची गती मी जाणवते हे बघायचं आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा लेसन आवडला असेल तर BMC यूट्यूब चॅनेलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर करा. जास्तीत जास्त व्हिडिओ हा जास्तीत जास्त मुलांपर्यंत दाखवा. धन्यवाद.